मुलांनो, गुरु अकॅडमीमध्ये मी परत एकदा तुमचं स्वागत करते. आज या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजी आणि मराठी विरुद्धार्थी शब्द म्हणजेच अपोजिट शब्द बघणार आहोत. याचा दुसरा भाग आज मी तुम्हाला सांगत आहे. चला तर मग सुरू करूया. स्टार्ट. START स्टार्ट. स्टार्ट म्हणजे प्रारंभ किंवा सुरुवात. याचं अपोजिट आहे फिनिश. FINISH फिनिश. फिनिश म्हणजे समाप्त. बाय. BUY बाय. बाय म्हणजे विकत घेणे. याचं विरुद्धार्थी आहे सेल. SELL सेल म्हणजे विकणे. लॉंग. LONG लॉंग म्हणजे लांब. याचं अपोजिट आहे SHORT शॉर्ट. शॉर्ट म्हणजे आखूड. पब्लिक. PUBLIC पब्लिक म्हणजे सार्वजनिक. याचा अपोजिट प्रायव्हेट. PRIVATE प्रायव्हेट म्हणजे खाजगी. स्वीट. SWEET स्वीट म्हणजे गोड. याचा अपोजिट आहे बिटर. BITTER बिटर म्हणजे कडू. बिझी. BUSY बिझी म्हणजे व्यस्त. याचा अपोजिट लेझी. LAZY लेझी म्हणजे आळशी. जॉय. JOY जॉय म्हणजे आनंद. याचा अपोजिट सॉरो. SORROW सॉरो म्हणजे दुःख. बिगिन. BEGIN बिगिन म्हणजे सुरू. याचा अपोजिट एंड. END एंड म्हणजे अंत. टीच. TEACH टीच म्हणजे शिकवणे. याचा अपोजिट लर्न. LEARN लर्न म्हणजे शिकणे. वीक. WEAK वीक म्हणजे अशक्त. याचा अपोजिट स्ट्रॉंग. STRONG स्ट्रॉंग म्हणजे सशक्त. FRONT फ्रंट म्हणजे समोर. याचा अपोजिट बॅक. BACK बॅक म्हणजे पाठीमागे. ड्राय. DRY ड्राय म्हणजे वाळलेला सुका. याचा अपोजिट वेट. WET वेट म्हणजे ओला. स्पेशल. SPECIAL स्पेशल म्हणजे खास. याचे अपोजिट ऑर्डिनरी. ORDINARY ऑर्डिनरी म्हणजे सामान्य. फर्स्ट. FIRST फर्स्ट म्हणजे पहिला. त्याचे अपोजिट
लास्ट. LAST लास्ट म्हणजे शेवटचा. मॉडर्न. MODERN मॉडर्न म्हणजे आधुनिक. याचे अपोजिट एन्शियंट. ANCIENT एन्शियंट म्हणजे पुरातन. प्रॉफिट. PROFIT प्रॉफिट म्हणजे नफा. याचे अपोजिट लॉस. LOSS लॉस म्हणजे तोटा. मॅक्झिमम. MAXIMUM मॅक्झिमम म्हणजे जास्तीत जास्त. याचे अपोजिट मिनिमम. MINIMUM मिनिमम म्हणजे कमीत कमी. ट्रान्सपरंट. TRANSPARENT ट्रान्सपरंट म्हणजे पारदर्शक. याचे अपोजिट आहे ओपेक. OPAQUE ओपेक म्हणजे अपारदर्शक. काइंड. KIND काइंड म्हणजे दयाळू. याचे अपोजिट क्रुएल. CRUEL क्रुएल म्हणजे क्रूर. अर्ली. EARLY अर्ली म्हणजे लवकर. याचे अपोजिट लेट. LATE लेट म्हणजे उशिरा. हेड. HEAD हेड म्हणजे डोके. याचे अपोजिट टेल. TAIL टेल म्हणजे शेपूट. इन्क्रीज. INCREASE इन्क्रीज म्हणजे वाढणे. याचे अपोजिट डिक्रीज. DECREASE डिक्रीज म्हणजे कमी होणे. चीप. CHEAP चीप म्हणजे स्वस्त. एक्सपेन्सिव्ह. EXPENSIVE एक्सपेन्सिव्ह म्हणजे महाग. वाईड. WIDE वाईड म्हणजे रुंद. याच्या अपोजिट आहे नॅरो. NARROW नॅरो म्हणजे अरुंद. एंटर. ENTER एंटर म्हणजे प्रवेश करणे. याचे अपोजिट एक्झिट. EXIT एक्झिट म्हणजे बाहेर. मिक्स. MIX मिक्स म्हणजे एकत्र. याचे अपोजिट सेपरेट. SEPARATE सेपरेट म्हणजे वेगळा. डीप. DEEP डीप म्हणजे खोल. याचे अपोजिट शॅलो. SHALLOW शॅलो म्हणजे उथळ. शार्प. SHARP शार्प म्हणजे टोकदार.
याच्या अपोजिट ब्लंट, BLUNT, ब्लंट म्हणजे बोथट. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर कृपया लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनवर टिक करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.